नमस्कार. आशा किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जे मालवणी वड्याचे पीठ तयार केले आहे त्यापासून वडे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. सर्वात आधी मी इथे गॅस चालू करून टोपामध्ये पाणी तापून घेते, कारण वड्याचं पीठ मळण्यासाठी आपल्याला पाणी चांगलं तापून घ्यायचं आहे, म्हणजे गरम गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पहा, मी पीठ असं चांगलं एका प्लास्टिकच्या चांगल्या पिशवीमध्ये घट्ट बांधून ठेवलं आहे. त्यामुळे हे पीठ आहे ना आपलं चांगलं 2-3 महिने टिकतं. तुम्ही हे असं बांधून ना फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आता तुम्हाला जेवढं पीठ हवं तेवढं आपण मळून घ्यायचं. याच्यात पीठ घेताना आपण सुका चमचा वापरायचा आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे ओला चमचा लागला तर आपले पीठ लवकर खराब होईल. मी पीठ दळायला देताना त्यामध्ये हळद टाकली नव्हती, कारण पीठ आपलं जास्त दिवस टिकतं आणि त्यानंतर या पिठाला हळद टाकल्यामुळे ना थोडासा कडवटपणा येतो, म्हणून मी पीठ दळताना हळद टाकली नव्हती. त्यामुळे पीठ मळताना आता मला हवी तेवढी हळद टाकून यात घेणार आहे. सर्वात आधी मी इथे हळद घेते. बघा, मला हवी तेवढी, म्हणजे माझं पीठ मला जेवढं मळायचं आहे तेवढी मी हळद टाकून घेतली. तुमचं पीठ जास्त मळायचं असेल तुम्हाला तर तुम्ही हळदीचं प्रमाण वाढू शकता. तसंच मीठ पण मी हे एवढंसं घेतलं आहे चवीप्रमाणे. तुम्हाला तुमच्या चवीप्रमाणे घ्या, पण वडे जास्त खारट करू नका, ते चांगले लागत नाहीत. त्यानंतर हे पहा, आपलं पाणी चांगलं तापत आहे. वाफ येईपर्यंत पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता मला जेवढं हवं तेवढं मी पीठ काढून घेते, बाकीचं मी बंद करून घट्ट बांधून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता मला 2 चमचे पीठ बस आहे. हे पीठ मी बांधून ठेवणार आहे. पाणी पण आपलं चांगलं तापलंय बघा. वाफ येईपर्यंत चांगलं पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला वडे करताना कोमट नको आहे. हे बघा, हाय फ्लेमवर माझी गॅस आहे आणि मी पाणी अगदी त्याला, हे बघा त्याच्यामधून वाफ येते आहे, असं मी एकदम गरम गरम तापून घेतलं आहे. तर पाणी बघा आपलं वाफ येईपर्यंत गरम झालेलं आहे. मी गॅस बंद करते. आता आपण पीठ मळून घेऊया. पीठ कसे मळायचे आहे ते बघून घ्या. मी पिठामध्ये फक्त हळद आणि मीठच टाकलेलं आहे. मी इथे खाण्याच्या सोड्याचा वापर केलेला नाही. आता पाणी गरम आहे, त्यामुळे एका पेल्याने किंवा एका भांड्याने आपल्याला ते थोडं थोडं करून घ्यायचं. अगदी सावकाश घ्या. आता मी पीठ मळते आहे बघा. पीठ मळते वेळी हे असं गरम गरम पाणी असं थोडं थोडं टाकून घ्यायचं आधी, नाहीतर पीठ पातळ होईल. पीठ आपल्याला घट्टसर मळून ठेवायचं आहे. यात आपण ज्वारी टाकली आहे, त्यामुळे पीठ पटकन आपलं पातळ होईल. म्हणून सावकाश, तुम्हाला जेवढं आपल्याला कळतं ना आपलं पीठ पातळ होणार नाही, असं पाणी टाकून आपल्याला ते पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. मी हाताने बघितलं तर हे बघा, पीठ थंड झालंय, कोमट झालंय. आता मी हे घट्ट असं ह्याचा गोळा मळून ठेवते. तुम्हाला लागलं ना तर यातलं हे गरम पाणी थोडं थोडं ह्याच्यात वापरा आणि एकदम घट्ट असा गोळा मळून ठेवायचा आपल्याला. आणि हे जे पाणी आहे उरलेलं ते असंच ठेवायचं. आता मी हे पीठ आहे ना, मला थोडंसं जर पाणी लागलं यातलं तर असं वापरून ना घट्ट असं मळून घेते. हे बघा, तेल न लावता मी असं घट्टसर नुसतं गरम गरम पाण्यामध्येच हे पीठ मळून घेतलंय. किती घट्ट मळलंय बघा. असं मला जोर लावावा लागतो पीठ असं प्रेस दाबताना. हे बघा, आता मी काय करणार आहे, गावी आधी त्या काय करतात, असं ना पीठ मळून झालं ना की असं ना याला थोडंसं असं इथे असा होल करतात असा. आणि गावात ना कोकणामध्ये इथे गरम गरम निखारा टाकतात किंवा कांदा किंवा तेल. तर मी आता तुम्हाला इथे ना कांदा ठेवून दाखवणार आहे, त्यामुळे ना आपलं पीठ चांगलं येतं. म्हणून असं आपण कांदा अख्खा घ्यायचा. मी अख्खा कांदा घेतलाय बघा. त्याच्यावरती साल मी काढून टाकली आहे आणि मी आता हा असा याच्यामध्ये टाकणार आणि असा बंद करून घेणार आहे पीठ. आता ना आपल्याला 1 तास ना आपण हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे, कारण त्यामुळे आपलं पीठ आपण चांगलं तयार होऊन आपले वडे चांगले फुगणार आहेत. मधल्या वेळात तुम्ही तुमची कामं करून घेऊ शकता. तर आता मी ना हे पीठ 1 तास असंच बंद करून ठेवणार आहे. त्यामुळे मी आता याच्यावर एक झाकणी ठेवते आणि 1 तास असंच बंद करून ठेवते.
आता 1 तास झाला आहे. आता आपण पीठ अगदी व्यवस्थित भाकरीच्या पिठासारखं मळून घ्यायचं आहे, चांगलं नरम. आणि आता वडे काढण्यासाठी बघा मी काय घेतलंय, तिथे मी हा तवा घेतलाय. तुम्ही एखादा ताट घेऊ शकता, टोप घेऊ शकता, तुमच्याकडे जे काय असेल ते तुम्ही घ्या. त्याच्यानंतर ही चाळण घेतली आहे, त्याच्यावर हा प्लेन पेपर टाकलाय मी. इथे मी न्यूजपेपरचा वापर केला नाही आहे, कारण न्यूजपेपरची शाई जी असते ना ती वड्यांना किंवा आपल्या एखाद्या पदार्थाला लागू शकते. हे तेल असतं ना वड्यांचं, ते यामध्ये गळून पडण्यासाठी मी हे असं केलं आहे. त्यानंतर मी ही कढई ठेवली आहे. मी ते छोटी कढई घेतली आहे. माझे थोडेसेच वडे मला करायचे आहेत. तुम्हाला जास्त वडे करायचे असतील तुम्ही मोठी कढई घेऊ शकता. तर आता मी गॅस ऑन केली आहे. हे बघा, आता मीडियम फ्लेमवर ठेवते आणि मला जेवढे तेल हवे ना, मला वडे जेवढे तळायचे आहेत, म्हणजे आपण भजी वगैरे कशी तळतो त्याप्रमाणे आपण जेवढे आपल्याला हवं तेवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं की कमी आहे तर तुम्ही असं थोडंसं अजून जास्त टाकून घ्या. एकदम पण कढई भरून तेल घ्यायचं नाही आहे, कारण ते बाहेर येऊ शकतं. तर आता काय करायचं, आपण हे तेल आपण असं तापत ठेवूया. मीडियम फ्लेमवरच आहे आपला गॅस. आणि तोपर्यंत ना मी हे पीठ मळून घेते. आता पीठ मळताना बघा, आपण हा कांदा ठेवला आहे ना, हा असा कांदा काढून घ्यायचा. हा स्वच्छ धुवून आपण आपल्या फोडणीसाठी जेवणात वापरू शकतो. आता हे पीठ आहे ना, आपण हे जे पाणी ठेवलेलं आपलं गरम झालं, हे बघा आता कोमट झालं आहे. एकदम गार झालं असेल ना तर तुम्ही ते थोडंसं गरम करून घ्या कोमट. आणि त्या पाण्याने आपण पीठ असं मऊ असं लुसलुशीत, थोडंसं एकदम पातळ करू नका. पण भाकरी आपण थापताना कसं पीठ नरम करून घेतो त्याप्रमाणे आपण हे पीठ मळून घेऊया. मी पीठ पटापट असं मळून घेतलं आहे. लक्षात ठेवायचं, आपला गॅस ही आपण चालू ठेवला आहे लो फ्लेमवर. आता वडे थापून दाखवणार आहे मी तुम्हाला. आता हाताने नाही थापत आहे मी तुम्हाला, आधी याने थापून दाखवते. हे जे मी दुधाचे पिशव्या आहेत ना त्या स्वच्छ धुवून ठेवले आहेत. मला कधी वडे थापायला मिळतात तर त्या मी काढून घेते, त्यातली एक बाकीच्या अशाच ठेवून देणार आहे, मला नंतर मिळतात. आता आपण वडे थापायला घेऊया. पाणी किंवा थोडंसं तेल लावून ना मी ते मोठ्या लिंबा एवढे गोळे करून घेते. जर तुम्हाला वाटत असतील की मला वडा छोटा हवा तर तुम्ही थोडंसं काढून घ्या पीठ आणि गोळे छोटे करा. तुम्हाला जसं सोयीस्कर होईल तसे तुम्ही याचे गोळे करून घ्या. मला जेवढे हवे तेवढे मी गोळे करून घेते असे. आता आपल्याला गोळे अगदी व्यवस्थित प्लेन करून घ्यायच्या आणि ते वडे फुटत नाही मग. आता मी याला ना असं तेल लावून घेते पेपरला थोडंसं. त्याच्यावर असा एक गोळा ठेवायचा, आपण थोडंसं इथे तेल लावायचं आणि असं प्रेस करायचं थोडंसं. आणि तुमच्याकडे टोप डब्बा जे काय ताटली असेल एखादी काही पण घ्या आणि हे असं प्रेस करायचं आणि थोडं मध्येच उचलून बघायचं आहे आपण आपला वडा किती पातळ झाला आहे. परत ठेवायचं, अजून जाडच आहे. आणि अगदी व्यवस्थित करायचं, नाही तरी काय होईल, मध्ये पातळ होईल आणि बाजूने जाड होईल, मग तो वडा फुगणार नाही आपला. म्हणून व्यवस्थित करायचं. वाटलं की ही जाड राहिली आहे कडा तर थोडंसं तेल लावा आणि हाताने फक्त ही कडा अशी दाबून घ्या, अशी ती थोडीशी अशी पातळ होईल. आता मी गॅस आहे ना मीडियम फ्लेमवरून हाय फ्लेमवर करणार आहे, कारण आता वडे तळायचे आहेत. काय करायचं, आपण तेल आपलं तापलं आहे की नाही ते आपल्याला कसं कळणार, तर थोडासा असा पिठाचा गोळा घ्यायचा आणि ह्या तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर आपलं तेल तापलं आहे छान. हे बघा, हा गोळा असा वर आलाय ना, मग आपलं तेल तापलं आहे. त्यामुळे सावकाश आपण आता हा वडा सोडायचा आहे तेलामध्ये. अगदी सावकाश सोडा, हात लगेच असा बाजूला घ्यायचा आणि फेकायचं नाहीये तर तेल अंगावर पडेल. आता वडा बघा, सावकाश असं तेल ह्याच्यावर सोडायचं आहे थोडं थोडं आणि मग सावकाश असं पलटायचं, नाही तर तेल बाहेर येईल ना. म्हणून तेल आपल्याला कमी घ्यायचं असतं कढईमध्ये. आता तुम्हाला वाटलं की माझा वडा करपतो आहे तर तुम्ही मीडियम फ्लेमवर करून घ्या पटकन गॅस. हे बघा, सावकाश तळा. तर मला वड्याला एवढा रंग ठीक आहे, मग मी हा असा वडा काढून घेते. तुम्ही झाऱ्यानेही काढू शकता. अशा प्रकारे आपण हे सगळे वडे तळून. आता मी तुम्हाला हाताने वडे थापून दाखवणार, त्यासाठी मी हा एक रुमाल घेतलाय, भिजून घेतलाय पिळून. आता तो मी इथे पोलपाटावर ठेवते. आता तेल
किंवा पाणी असं काही तुम्हाला जमेल असं लावून घ्या तुम्ही. आता मी हा पिठाचा गोळा घेतलाय, मला हवा तेवढा मी घेतलाय, तुम्हाला हवा तेवढा घ्या तुम्ही. आता आपण काय करूया, हा वडा असा थापून घ्यायचा, आपल्याला तेल लावायचं आणि बघा ह्या हाताने या बाजूने हाताच्या असं आपण थापत यायचंय. वडा असं आपल्याला आधी कडेकडेने असा थापायचा आहे. नंतर तुम्हाला जमला तर ह्या 2-3 बोटांचा तुम्ही उपयोग करून घ्या आणि हे बघा असं असं करायचं. असंही आपल्याला वडा थापता येतो. वडा थापताना आपण मध्ये जास्त दाब द्यायचं नाही, कडेकडेने आधी असा थापून घेऊन मग सावकाश आपण भाकरी कशी थापतो त्याप्रमाणे हा वडा आपल्याला असा थापायचा आहे. हे बघा असा वडा माझा छान थापून झाला आहे. तुम्हाला एकदा सवय झाली ना करायची, मग तुम्हाला आपोआप करायला येणार. आता मी मीडियम फ्लेमवरून गॅस हाय फ्लेमवर करते, मला वडा तळायचा आहे. आता वडा घेते मी असा सावकाश सोडायचं असा. आता हे तेल आहे ना, आपल्याला वाटतंय की आपलं तेल जास्त तापलं आहे, तुम्ही मीडियम फ्लेमवर आणा लगेच गॅस आणि सावकाश पलटताना वडा सावकाश पलटा, तेल बाहेर येऊ शकतं. हे बघा असं करून आपण वडा असा चांगला तळून काढायचा आहे. मी तुम्हाला 2 प्रकारे वडे दाखवले आहेत कसे थापायचे ते. तुम्हाला वाटलं की आम्हाला भोकाचे वडे करायचे आहेत तर तुम्ही याच पिठाचे करू शकता. अशाच याच प्रकारे वडे थापून घ्यायचे आहेत. हे बघा मध्ये पाहायचे आपण, तुम्हाला वाटलं कडा जाड आहे तर अशी जराशी थोडीशी अशी थापून घ्या आणि काय करायचं इथे असं बोटाने असं होल करायचा वड्याला. फास्ट करायचा आपला गॅस, हाय फ्लेमवर वडा सावकाश सोडायचा आपला आणि हळूहळू वड्यावर असं तेल टाकत राहायचं आहे, म्हणजे खाली वडा असा जळणार नाही. हे बघा कसा छान फुगलाय आपला वडा. आणि मग आता आपण मीडियम फ्लेमवर घ्यायचा आहे गॅस, नाहीतर जळेल. अशा प्रकारे तुम्ही हे असे भोकाचे वडेही तयार करू शकता याच पिठाचे. अशा प्रकारे आपले हे वडे तळून तयार आहेत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या रंगावर यांना तळून काढू शकता. या वड्याच्या पिठाची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, ती पाहून घ्या. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे उरलेले तेल आहे ना वड्यांचे, ते मी स्वयंपाकात फोडणीसाठी वापरणार आहे आणि 2-3 दिवसात ते संपून टाकणार आहे. कारण 2-3 दिवसानंतर हे जर तेल वापरले ना तर त्याची चव बिघडून जाते. म्हणून आपण वडे तळताना अगदी आपल्याला हवं त्या प्रमाणात तेल घेऊन वडे तळायचे आहेत, पण आपले वडे त्यात बुडतील इतपत आपण तेल वडे तळताना वापरायचं आहे. हा मी आदल्या दिवशी केलेला वडा आहे. तुम्ही थोडं थोडं पीठ वापरून तसे नेहमी वडे तयार करू शकता तुम्हाला खायला. हा बघा कसा नरम राहिला आहे. हे बघा अशा प्रकारे जर तुम्ही पीठ केलं ना तर तुमचे वडे असेच दुसऱ्या दिवशीपर्यंत चांगले नरम राहणार आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी थोडेसे तव्यावर शेकून खाऊ शकता.